No. मत जो चिमुडी नाही की जो आइला कोणा गल्ला पडছে नाही से नाही गावडे नुसती जे कोनु कुसुमा नाही पळायची गावडे नुसती जी हां नुसती नाही तर कुसुमा बिल्ले इकडे लावा कोणा उची मोठीलू कोणा सॉरी कसरी काढ धरी कोण खाऊला ये क्या बाबा जोन ऑक्सीजन ये सोच गला गोटे बेनियल पूरा काम करतम पूरा पैंट बेनियल सब एकाथरे किए सज कला किए खुशी में तुमको कोई दिन के सज कर देछि कोई दिया किए